नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला। व्हिडिओच्या शेवटी पदार्थांच्या साहित्याची लिस्ट आणि प्रमाण सांगितलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। हे पहा, मी अंडे उकडून घेतलेले आहेत आणि असे काप करून घेतलेले आहेत। कांदा हे पहा बारीक चिरून घेतलेला आहे। 4 ते 5 छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत मी। पहा, मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत। चिरून म्हणजे पहा मोठे हे केलेले आहेत, कारण मला याची पेस्ट करून घेणार आहे मी। खडा मसाला घेतलेला आहे हे पहा, आणि 1 हिरवी मिरची काप करून घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता। हे पहा, इथे गरम मसाला, गोडा मसाला आणि धणे पावडर घेतलेली आहे। तुमच्याकडे हे अवेलेबल असेल तर ठीक आहे, तुम्ही साधा काळा मसाला आणि लाल तिखट असलं तरी चालेल। इथे पहा हळद घेतलेली आहे, मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट हवं आहे। आता मी टोमॅटोची पहा पेस्ट करून घेणार आहे। ही पहा टोमॅटोची पेस्ट झालेली आहे। हे पहा कढईत मी तेल ठेवलेलं आहे, ते थोडंसं आपल्याला तापवून द्यायचं आहे। आता पहा या तेलामध्ये मी खडा मसाला, हिरवी मिरची टाकून घेत आहे। आता मी कांदा टाकून घेणार आहे। छान आता लालसर हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा पहा आपल्याला छान असं लालसर एकदम भाजून घ्यायचा आहे। जळाला नाही पाहिजे आणि कच्चाही नकोय आपल्याला। कांदा पहा असं लालसर होत आलेला आहे। आता यामध्ये मी पहा धने पावडर, गोडा मसाला आणि गरम मसाला टाकून घेणार आहे। आता यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे। आता थोडासा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि लाल तिखट। आता हे छान आपल्याला पहा व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये पहा मी टोमॅटोची पहा प्युरी आहे ते टाकून घेणार आहे। आता मी हे छान परतून घेणार आहे। 1 ते 2 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे पूर्ण। हे पहा छान आता याला पहा तेल सुटायला लागलेलं आहे। आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे। आता परत आपल्याला 1 ते 2 मिनिट आपल्याला हे छान उकळू द्यायचं आहे। आता पहा व्यवस्थित उकळत आहे आपलं। आता आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत। मंद आचेवर आपल्याला उकळू द्यायचं आहे। आता हे पहा आहे, आता मी अंडे टाकून घेणार आहे। आता पहा एक अर्धा मिनिट आता मी असेच अंडे हे शिजून देणार आहेत, नंतर आपण पलटी करणार आहोत ते अंडे। आता पहा हे अंडे आपण पलटी करून घेणार आहोत। छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला
आणि परत आपल्याला अर्धा ते 1 मिनिट आपण शिजवून घ्यायचं आहे। आता पहा अंडा मसाला एकदम छान झालेला आहे आणि वासही भारी येत आहे। आता आपण सर्व करून घेऊयात। हा झाला पहा आपला झणझणीत अंडा मसाला तयार। खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।